साळा पंचायत वाठारांतल्या खोलपेवाडीचे लोक उदकाचे समस्येन बेजारल्यात। बिरेस्तारा सरपंच आणि पंच वांगड्या सयत थळाव्या लोकांनी उदका पुरवण कार्यालयाचेर धडक दिली। सरपंच सावित्री घाडी हांचे सयत पंच वांगडी नीता राऊत आणि हेर लोकांनी उदका पुरवण विभागाचे सहाय्यक इंजिनियर दत्तप्रसाद कारखंडे हांची भेट घेवन तांचे मुखार उदकाची समस्या मांडली। उदकाची समस्या सुटावी करपा खातीर उपाय येवजण काडपाचे उतर सहाय्यक इंजिनियरान लोकांक दिले। गेले 1.5 वर्ष कोलपेवाडी तमन नाईक इथे जी नवीन घरं झालेली आहेत तिथे पाणी मुबलक प्रमाणात मिळत नाही आहे। पाण्याला प्रेशर नसतो आणि एक दिवस आड असं पाणी येतं। त्यामुळे तिथल्या ग्रामस्थांचे एवढे हाल झाले आहेत की मागच्या वेळी आम्ही इथे येऊन सांगितलं की पाण्याची कमतरता आहे, थोडे दिवस पाणी जरा पाठवलं, पुन्हा आता ह्या शिमगा झाला किंवा आणि काही सण असतं त्यावेळी पाणी नसतं, पाण्याची भरपूर कमतरता आहे। म्हणून आम्ही इथे ऑफिसमध्ये आलेलो। ऑफिसमध्ये आमच्या ज्या काही तक्रारी होत्या त्या आम्ही ऑफिसर समोर मांडल्या। आयज साळांतल्यान सगळ्या गोंयांक नॉर्थाक सगळ्या गोंयान पाणी वयता, पण साळांतली जी परिस्थिती आयज म्हाका दिसता सरकारान जी बेजीक नीड आसता लोकांची, हे उदक लायट, उदक हे गव्हर्मेंटाचें काम, उदक हे प्रत्येक घरान पावोकच जाय। पण आयज साळांत परिस्थिती अशी येयल्या की एक आमचे 3 वार्ड आसा, जे खोलपे म्हण, पुनर्वसन म्हण, कुम्यामळ म्हण, हांगा रातचे उदक सोडले वयता। आता म्हाका सांगा, ह्या सरकारान सांगपाचें की रातचे जेन्ना उदक जर रातभर जर लोकांक जर आपल्या घरान पाणी भरपाक रावल्यार सकाळी लोकांक कामांक कशें वचपाचें। आयज आमचे कितलेच गणेश उत्सव जाले, थंय साळान एका 2-3 वार्डार पाणी, 2-3 वार्डार सगळें रातचें उदक। आता लोकांचो येदो व्हडलो सण येता, सणाक जर रातचें पाणी भरपाक लागले लोक, तर लोकांनी बाकीचे जे सोयरे येता, दायरी येता, तेंचे कशें उठबस करपाचें। तुमचं प्रेझेंट सिच्युएशन काय आहे आय विल पुट ऑन द पेपर, आणि मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि सीला पण आय विल गेट ऑन द साईट, दॅट इज बेटर। सीला पण हे सांगतो मी सगळं असं आहे। सो पाणीची टाकी तुम्हाला मिळणार, पण आफ्टर 3 इयर्स, बट बिफोर इन दिस 3 इयर्स तुमचा पाणीचा प्रॉब्लेम आम्ही कसं क्लिअर करूया हे विल सॉल्व इट ऑन द ग्राउंड।